पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून 4 जणांनी मिळून एका कॉलेज तरुणास शिवीगाळ करत मारहाण केली. याबाबत माजी उपनगराध्यक्षाच्या मुलासह 4 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सकाळी घडली. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ शहरातील साठेनगर परिसरात महाविद्यालयीन शिक्षण घेणारा सागर सुरेश चव्हाण हा तरुण राहतो. दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास तो कॉलेजला जाण्याकरिता त्याचा मित्र सुलतान इनामदार याच्या घराजवळ गेला असता त्या ठिकाणी एजाज शौकत तलबदार, शहानूर शौकत तलबदार, कदीर शेख आणि सूरज उर्फ 25 तलबदार हे 4 जण आले. एजाजाने सागर चव्हाणाच्या गच्चीला धरून इनामदार यांच्या गेटच्या बाहेर ओढत आणले व "तू माजला आहेस, आम्हाला तुम्ही मारहाण करता काय?" असे म्हणत एजाज तलबदार याने त्याच्या हातातील कातडी बेल्टने मारायला सुरुवात केली. शहानूर तलबदार, कदीर शेख, सूरज तलबदार या तिघांनीही काठीने व लाथाबुक्याने मारहाण करून शिवीगाळी करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्या दरम्यान सागर चव्हाण हा महाविद्यालयीन युवक मदतीसाठी जोरजोरात ओरडत असताना बाजूला असलेल्या महिलेने वरील 4 जणांच्या तावडीतून सागर याची सुटका करून घरात नेले. तरीही वरील 4 जण बाहेरून शिवीगाळी करून "तुम्हाला आत आता ठेवतच नाही" असे म्हणून धमकी देत होते. या प्रकरणी सागर चव्हाण याने मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी एजाज शौकत तलबदार, शहानूर शौकत तलबदार, कदीर शेख व सूरज तलबदार सर्वजण राहणार मोहोळ अशा 4 गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल उपासे हे करीत आहेत.